खरडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स। आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल। आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, कुडाळ। प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब। संपर्क 9422 08 15 39 किंवा 8550 93 41 51। मागील काही दिवसांपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात गवारेड्यांच्या कळपांनी भात शेतीचं नुकसान करण्याच्या बातम्या दिवसेंदिवस वाढतच चालल्या आहेत। मालवण तालुक्यातील पळसम या गावात काल रात्री गवारेड्यांच्या कळपानं भात शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान केलंय। ही बाब आज ग्रामस्थांच्या निदर्शनास येताच ग्रामस्थांनी याबाबतची माहिती सरपंचांना दिली आहे। पळसम सरपंच चंद्रकांत गोलतकर यांनी तात्काळ ग्रामस्थांसह घटनास्थळी धाव घेत झालेल्या नुकसानीची पाहणी केली। जवळपास 4-5 गवारेड्यांचा वावर झाल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं। गवारेड्यांच्या गावातील वावरामुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय। दरम्यान भात शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला